नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण अगदी सोप्या पद्धतीने शेंगा बटाटा भाजी बनवूया। चला मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। त्यासाठी आपण इथे 2 बटाटी सालासकट फोडी करून घेतलेले आहे। हे बघा या प्रकारे। इथे आपण शेवगाच्या शेंगा सोलून त्याच्या फोडी केलेल्या आहेत। इथे मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे। चला मग पटकन सुरुवात करूया। तेल गरम झालंय, आपण बारीक चिरलेला कांदा घालूया। परतून घेऊया। सोपी पद्धत आहे आणि छान लागते। तुम्ही या पद्धतीने बनवून पहा। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। कांदा आपण 2 मिनिटं परतून घेऊया। कांदा बघा छान परतलेला आहे आणि थोडासा लालसर पण होत आलाय। आता आपण पाव चमचा हळद घालूया, 1.5 चमचा मालवणी मसाला आणि परतून घेऊया। तेलामध्ये परतल्याने कलर छान येतो आपल्या ग्रेव्हीला। आता आपण भाज्या घालूया। शेवगाच्या शेंगा घालूया। परतूया। छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने मसाले लागले जातील। आता आपण 2 मिनिटांसाठी यावरती झाकण घालूया। आपण झाकण उघडूया। परतून घेऊया। इथे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलंय ते घालूया। मिक्स करून घ्यायचं आहे। वाटण बघा छान परतलेले आहे आणि साइडनं तेल सुटलेलं आहे। आता आपण ह्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी घालूया। मिक्स करून घेऊया। चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। एकजीव करूया। आता आपण 10 मिनिटं भाजी शिजवून घेऊया। आपली 10 मिनिटं झालेली आहे। आपण चेक करूया भाजी शिजले का। बटाटा बघूया। बघा मस्त बटाटा शिजलेला आहे आणि ग्रेव्ही पण छान झाले। आता आपण गॅस बंद करूया। आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।